कळंबा आणि कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करणारा ऐतिहासिक कळंबा तलाव परिसराची दुरवस्था आहे इथल्या भरावाला भेगा पडून भराव खचू लागलाय या परिसरात लाईटची सोय नाही तलाव परिसरात प्रेमी युगुल आणि मद्यपींचा वावर मोठ्या प्रमाणात होतोय मद्यपींनी दारूच्या बाटल्या फोडून पाण्यात टाकलेत या तलावाची पाणी पातळी कमी झाली असून पोहण्याबरोबरच जनावरही या पाण्यात धुतल्यामुळे प्रदूषण वाढतंय याबाबत वेळीच उपाययोजना करण्याची मागणी नागरिकातून होतीये करवीर तालुक्यातील कळंबा इथं अठराशे त्र्याऐंशी साली कळंबा तलावाची स्थापना झाली आहे शतकपूर्ती पार केलेल्या या तलावातील पाण्यामुळं कळंबा गावासह कोल्हापूरची तहान भागवली जात होती सध्या कळंबा पाचगावसह निम्म्या कोल्हापूर शहराला या तलावातून पाणीपुरवठा केला जातो पाण्याच्या अतिउपशामुळं आणि कडक उन्हामुळे या तलावाच्या पाणी पातळीत घट झाली असून तलावातील शाहूकालीन विहीर उघडी पडली आहे या तलावाच्या भरावाला भेगा पडल्या असून भराव खचत चाललाय या परिसरात लाईटची सोय नाही प्रेमी युगल आणि मद्यपींचा या ठिकाणी रात्रंदिवस वावर असतो मद्यपींकडून दारूच्या बाटल्या फोडून पाण्यामध्ये टाकल्या जातात तलावात पोहण्याबरोबरच जनावरही धुतली जातात त्यामुळे पाण्याचं प्रदूषण वाढतंय इथल्या झाडांना सायपन पद्धतीनं पाणी दिलं जातं मात्र ही पाईप खराब झालीय या परिसरातील पदपद सुसज्ज करावेत तसंच पेविंग ब्लॉक बसवावेत अशी मागणी नागरिकातून होतीये कोल्हापूर महापालिका कळंबा ग्रामपंचायत आणि पोलिसांनी वेळीच लक्ष देऊन या तलावाच्या संरक्षण आणि संवर्धनाची जबाबदारी घ्यावी अशी मागणी आहे